गोल्डन फूड रेसिपीज अँड ब्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतो राजमा. रात्रभरच आपण याला भिजत ठेवलं होतं. सकाळी मी आता तुम्हाला दाखवते. छान असा भिजलेला आहे. तर आता याला आपण स्वच्छ परत धुवून घेऊयात 2 पाण्याने आणि कुकरला लावून घेणार आहोत. त्याच्यासाठी कुकरचा मोठा डबा मी घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी हे सर्वच राजमा भिजलेला काढून घेते. कुकरला लावणार आहोत. मोठ्या गॅसवरती 7 ते 8 शिट्ट्या घ्यायच्या. नाहीतर मग जर तुम्हाला टोपामध्ये किंवा कढईमध्ये शिजवायचा असेल तर पाऊण तास ते 1 तास शिजवायला लागेल, म्हणजे मऊसूत शिजला जातो. तर आता आपण हा कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतला आहे. राजमाच्या वरती पाणी येईल असं पाणी घालायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे जेणेकरून छान असा शिजावा. कुकरमध्ये मी ठेवते आणि मोठ्या गॅसवरती आता मी याच्या 7-8 शिट्ट्या घेणार आहे. आता कुकर होते तोपर्यंत वाटण बनवूयात. अख्खे धने मी घेतलेत 1 चमचा. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं, ओवा, 7-8 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं हे आपण वाटून घेणार आहोत. याच्यामध्ये 2 लाल मिरच्या देखील मी घालते. हे वाटण आपण पाणी न घालताच वाटून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये लाल लाल असे 2 टोमॅटो कापून घालूयात. पहिल्यांदा हे वाटण आपण पाणी न घालताच फिरवलं, नंतर देखील पाणी न घालताच फिरवायचं. टोमॅटोमध्ये पाणी असतं त्याच्यामुळे छान अशी ग्रेव्ही तयार होते. हे पहा मस्त. आता इकडे 7-8 शिट्ट्या झाल्यात आणि कुकर थंड झाला आहे. तर राजमा बघूयात कितपत शिजलेला आहे. तर छान असा मऊसूत शिजलेला आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि 2 हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतल्यात. 1 मोठा कांदा बारीक कापून घेतला आहे. परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये हळद, थोडंसं लाल तिखट, भाजलेले जिऱ्याची पूड आणि गरम मसाला देखील मी लगेच घालून घेतलेत आणि त्याच्यामध्येच आपण जे वाटून घेतलं होतं ते देखील घालून घ्यायचं. ही फोडणी चांगली परतून घ्यायची. मंद आचेवरती मिक्स करत झाकण ठेवत तेल सुटेपर्यंत हे वाटण चांगलं परतून घ्यायचं. आता थोडंसं सुकं वाटतंय म्हणून हे वाटण चांगलं परतलं जाऊन याच्यामध्ये मी मिक्सरचं भांडं विसळून थोडंसं पाणी घालते जेणेकरून हे वाटण चांगलं मस्त कांदा टोमॅटो चांगलं शिजले जाईल आणि छान अशी ग्रेव्ही तयार होईल. झाकण ठेवलं आहे आणि मध्यम आचेवरती मी हे वाटण चांगलं परतू दिलं आहे. त्याच्यानंतर आपला शिजलेला जो राजमा आहे त्या पाण्यासह तसाच घालून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालायचं. मिक्स करूयात आणि मोठ्या आचेवरती चांगली उकळी घ्यायची. एक उकळी आली की त्याच्यानंतर 4-5 मिनिट मध्यम ते मंद आचेवरती अशीच भाजी शिजू द्यायची. मस्त अशी आपली भाजी तयार होते. आपण याच्यामध्ये कसुरी मेथी घालूया थोडीशी. त्याने देखील राजमाच्या भाजीला छान अशी टेस्ट येते. तर मंद आचेवरती उकळून दिल्यानंतर आपली मस्त अशी ग्रेव्ही असलेली ही भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, नानसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नेहमीचीच आपली टॅगलाईन सकाळी सकाळी 40 मिनिट चालत राहा. सकाळी छान अशी आपल्या शरीराला पोषक हवा असते, त्याच्यासाठी सकाळच्याच छान अशा वातावरणामध्ये 40 मिनिट चालायचं आणि गोल्डन फूड रेसिपीज आणि ब्लॉगचा आनंद आणि आस्वाद असाच घेत राहा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप सारे धन्यवाद.